अल्कोहोल, फिनॉल्स अँड इथर्स. नंतर आपण नवीन चॅप्टर स्टडी करतोय अल्डिहाइड, कीटोन्स अँड कार्बोक्सिलिक ॲसिड्स. ह्या चॅप्टरमध्ये आपण जसं अल्कोहोल, फिनॉल्स अँड इथरमध्ये जसं अल्कोहोल, फिनॉलच्या सगळ्या प्रॉपर्टीज, केमिकल रिॲक्शन्स स्टडी केल्या होत्या, तसंच अल्डिहाइड, कीटोन आणि कार्बोक्सिलिक ॲसिडच्या स्टडी करणार आहोत. म्हणजेच पहिल्यांदा क्लासिफिकेशन, त्याच्यानंतर IUPAC नॉमेनक्लेचर, कॉमन नॉमेनक्लेचर सिस्टीम, देन प्रिपरेशन मेथड, त्यानंतर केमिकल रिॲक्शन्स अँड केमिकल प्रॉपर्टीज आणि लास्ट युजेस. In the previous chapter, we learned about the organic compounds which contain carbon, oxygen, single bond. म्हणजेच अल्कोहोल, फिनॉल आणि इथरमध्ये आपण जो फंक्शनल ग्रुप बघितला होता, अल्कोहोलमध्ये कोणता होता ROH, फिनॉलमध्ये AROH आणि इथरमध्ये ROR'. म्हणजे जो तुमचा कार्बन होता तो ऑक्सिजनला सिंगल बॉन्ड होता, कार्बन आणि ऑक्सिजनमध्ये सिंगल बॉन्ड होता. बट इन धिस चॅप्टर वी आर गोइंग टू स्टडी अबाउट द कार्बन ऑक्सिजन डबल बॉन्ड, म्हणजे C डबल बॉन्ड O. This group is called as a carbonyl group, which is the one of the most important functional group in organic chemistry. Here this carbon is called as a carbonyl carbon, and this oxygen is called as a carbonyl oxygen, and this R and R dash is the alkyl groups. When C double bond O group is called as carbonyl group. Both aldehyde and ketone contain carbon oxygen double bond, that is C double bond O as their functional group. म्हणजेच aldehyde and ketone मध्ये C double bond O हा functional group असतो. Therefore they are called as carbonyl compound. त्यांच्यामध्ये C double bond O हा functional group असतो, म्हणून त्यांना काय म्हणतात, carbonyl compounds. In aldehydes, carbonyl carbon is bonded to at least one hydrogen अपार्ट फ्रॉम अन अल्किल और अरिल ग्रुप. म्हणजेच अल्डिहाइडमध्ये काय असतं फंक्शनल ग्रुप, अल्डिहाइडमध्ये RCHO, म्हणजेच RC डबल बॉन्ड OH, एक कार्बन अल्किल ग्रुपला अटॅच असतो, एक कार्बन हायड्रोजनला असतो, म्हणजेच RCHO ग्रुप हा अल्डिहाइडमध्ये फंक्शनल ग्रुप असतो. बट इन इट्सो the functional group in aldehyde is CHO, which is also called as aldehydic carbonyl group or formyl carbonyl group. त्यालाच aldehydic carbonyl group किंवा formyl carbonyl group असं म्हणतात. त्यानंतर जर कीटोनमध्ये काय असतं, आता आपण अल्डिहाइडमध्ये काय बघितलं, एक तुमचा हायड्रोजन असतो आणि दुसरा अल्किल ग्रुप म्हणजेच R ग्रुप, आणि मध्ये काय असणार आहे, कार्बोनिल कार्बन C डबल बॉन्ड O. तसंच कीटोनमध्ये काय असतं, मधल्या साईडला असेल कार्बोनिल कार्बन म्हणजे C डबल बॉन्ड O, आणि त्याच्या बोथ साईडला R म्हणजेच अल्किल ग्रुप्स असतात, जे सेम असतील और डिफरंट, म्हणजेच RC डबल बॉन्ड OR' असं स्ट्रक्चर असतं कीटोनचं. इफ carbon is bonded to two alkyl or aryl groups, this is 2R same time R is equal to R, म्हणजेच R सेम असतील किंवा R डिफरंट असतील, ती इज कॉल्ड ॲज अ किटोनिक कार्बोनिल ग्रुप. जर तसंच कंडिशन असेल तर त्याला म्हणतात किटोनिक कार्बोनिल ग्रुप. इन कार्बोक्सिलिक ॲसिड अल्सो कंटेन द कार्बोनिल ग्रुप. म्हणजे कार्बोक्सिलिक ॲसिडमध्ये कोणता फंक्शनल ग्रुप असतो तर COOH, म्हणजे C डबल बॉन्ड OOH, त्याच्यामध्ये एक कार्बोनिल ग्रुप असतो, दुसरा हायड्रॉक्सिल ग्रुप. सो aldehyde, ketones and carboxylic acid contains the carbonyl group. म्हणजेच अल्डिहाइडमध्ये कोणता फंक्शनल ग्रुप असणार आहे तुमचा RCHO. अल्डिहाइड नंतर कीटोनमध्ये कोणता फंक्शनल ग्रुप असेल RC डबल बॉन्ड OR, अँड देन ॲसिडमध्ये फंक्शनल ग्रुप असणार आहे RCOOH, म्हणजे C डबल बॉन्ड O अँड H. देन नेक्स्ट पॉईंट आहे तुमचा क्लासिफिकेशन ऑफ अल्डिहाइड्स. आता अल्डिहाइडचं क्लासिफिकेशन कसं केलं जातं, तर अल्डिहाइडमध्ये कोणता फंक्शनल ग्रुप आहे CHO, म्हणजेच अल्डिहाइड फंक्शनल ग्रुप C डबल बॉन्ड OH, एक कार्बनला एक हायड्रोजन असणार आहे, दुसरा अल्किल ग्रुप. त्याच्यामध्ये 2 पॉईंट आहेत क्लासिफिकेशनमध्ये, एक पार्ट आहे किंवा एक टाईप आहे क्लासिफिकेशनचा. फर्स्ट टाईप आहे ॲलिफॅटिक अल्डिहाइड्स अँड नेक्स्ट काय असणार आहे ॲरोमॅटिक अल्डिहाइड्स. आता ॲलिफॅटिक नावावरून समजते आपल्याला, जो अल्डिहाइड ग्रुप आहे CHO ग्रुप, किंवा त्यालाच नाव काय मी सांगितलं फॉर्माइल ग्रुप, कशाला अटॅच असणार आहे स्ट्रेट चेन किंवा स्ट्रेट ॲलिफॅटिक सॅच्युरेटेड कार्बन जो असेल त्याला अटॅच असेल. म्हणजेच बघा, द कंपाऊंड्स इन विच CHO ग्रुप दॅट इज फॉर्माइल ग्रुप इज अटॅच्ड डायरेक्टली टू sp3 हायब्रिडाइज्ड कार्बन ॲटम, म्हणजेच सॅच्युरेटेड कार्बन ॲटम. आता sp3 हायब्रिडायझेशन कुठं होतं, जिथं कार्बन कार्बन सिंगल बॉन्ड असतो. म्हणजे तुमचा जो CHO ग्रुप आहे C डबल बॉन्ड OH ग्रुप अल्डिहाइड फंक्शनल ग्रुप कशाला अटॅच होईल, जो
तुमचा सॅच्युरेटेड कार्बन आहे म्हणजे कार्बन कार्बन सिंगल बॉन्डला अटॅच होईल, त्याला काय म्हणतो आपण ॲलिफॅटिक अल्डिहाइड्स. ते एक्सेप्शन फक्त फॉर्माल्डिहाइड. फॉर्माल्डिहाइडमध्ये काय असणार आहे, आर ग्रुप येणार नाही, HCHO. फॉर्माल्डिहाइडचं स्ट्रक्चर असतं HCHO. त्याच्यामध्ये कोणताही तुमचा असा आर ग्रुप येत नाही, फक्त तिथं हायड्रोजन, दोन्ही पण हायड्रोजन असतात. कार्बोनिल कार्बनच्या बोथ साईडला हायड्रोजन्स असतात. there's also आता इथे तुम्हाला एक्झाम्पल्स लिहित बघा. CH3CHO. CH3CHO म्हणजेच कोणतं अल्डिहाइड होतं, ॲसिटाल्डिहाइड. काय ग्रुप असेल, CH3C डबल बॉन्ड OH असा ग्रुप असेल, त्याला म्हणतात ॲसिटाल्डिहाइड. त्याच्यानंतर CH3CH2CHO नाव काय दिले त्यांनी, प्रोपॅनॉल्डिहाइड. CH3CH2CHO म्हणजे त्याच्यामध्ये जो तुमचा CHO ग्रुप आहे तो कोणता, दुसऱ्या कार्बनला जो अटॅच आहे त्या कार्बन आणि CHO ग्रुपमध्ये कोणता बॉन्ड आहे, सिंगल बॉन्ड आहे, सॅच्युरेटेड कार्बन आहे, त्याला म्हणतात ॲलिफॅटिक अल्डिहाइड्स. खाली तुम्हाला जनरल फॉर्म्युला दिला बघा, RC डबल बॉन्ड OH म्हणजेच एक कार्बोनिल ग्रुप तुमचा कोणत्या ग्रुपला, हायड्रोजनला अटॅच असेल आणि दुसरा R ग्रुपला म्हणजेच अल्किल ग्रुपला. R इज इक्वल टू हायड्रोजन और अल्किल ग्रुप. जर हायड्रोजन असेल R इथं, जर इथं Rच्या इथं हायड्रोजन असेल तर काय म्हणणार आहे आपण त्याला, फॉर्माल्डिहाइड. दोन्ही पण HH असतील तर फॉर्माल्डिहाइड आणि दुसरा R ग्रुप असेल तर पुढचं अल्डिहाइड असेल. ॲलिफॅटिक अल्डिहाइड नंतर नेक्स्ट टाईप आहे क्लासिफिकेशनचा ॲरोमॅटिक अल्डिहाइड. इन ॲरोमॅटिक अल्डिहाइड द CHO ग्रुप म्हणजेच अल्डिहाइड ग्रुप इज डायरेक्टली अटॅच टू द ॲरोमॅटिक रिंग्स. म्हणजे ॲरोमॅटिक रिंगला जर तुमचा CHO ग्रुप अटॅच असेल म्हणजेच अल्डिहाइड ग्रुप ॲरोमॅटिक रिंगला अटॅच असेल तर त्याला आपण काय म्हणतो, ॲरोमॅटिक अल्डिहाइड्स. फॉर एक्झाम्पल दिले बघा खाली इथं, बेन्झाल्डिहाइड म्हणजेच बेन्झिन रिंगला, हे बघा बेन्झाल्डिहाइड, बेन्झिन रिंगला डायरेक्टली CHO ग्रुप अटॅच आहे, दिस कॉल्ड ॲज अ बेन्झाल्डिहाइड. इथं पुढे सॅलिसिल अल्डिहाइड दिला आहे, CHO ग्रुप अटॅच आहे, त्यानंतर OH आहे, सॅलिसिल अल्डिहाइड म्हणतो आपण. किंवा इकडे नायट्रोबेन्झाल्डिहाइड दिला आहे, पॅरा पोझिशनला नायट्रो आहे त्यामुळे पॅरा नायट्रो बेन्झाल्डिहाइड. C इथं काय असणार आहे तुमचा कार्बन, C डबल बॉन्ड OH. when CHO group is directly attached to the benzene ring is called as a aromatic aldehyde. आता आपण अल्डिहाइडचे दोन टाईप बघितले, एक ॲलिफॅटिक अल्डिहाइड अँड सेकंड ॲरोमॅटिक अल्डिहाइड. ते तुम्हाला समजले असतील. त्यानंतर आपण नेक्स्ट बघतोय क्लासिफिकेशन ऑफ किटोन्स. याच्यामध्ये पण सेम दोन टाईप आहेत, ॲलिफॅटिक किटोन्स अँड ॲरोमॅटिक किटोन्स. सेम असेल. ॲलिफॅटिक किटोनमध्ये जो तुमचा कार्बोनिल ग्रुप आहे C डबल बॉन्ड O ग्रुप इज अटॅच्ड टू टू अल्किल ग्रुप्स. म्हणजे किटोनमध्ये कोणता फंक्शनल ग्रुप असतो, RC डबल बॉन्ड OR. म्हणजे तो जो तुमचा ग्रुप आहे तो जर सॅच्युरेटेड कार्बनला अटॅच असेल म्हणजे तुमचा R आणि R' अल्किल ग्रुप असतील, अरिल नाही, जर दोन्ही अल्किल ग्रुप असतील तर त्याला काय म्हणणार आहे आपण, ॲलिफॅटिक किटोन्स. इथे दिले बघा R, स्ट्रक्चरमध्ये दिले तुम्हाला R' C डबल बॉन्ड O मध्ये तुमचा कार्बोनिल ग्रुप आहे C डबल बॉन्ड O आणि त्याच्या दोन्ही साईडला कोणता ग्रुप अटॅच आहे, R ग्रुप म्हणजेच अल्किल ग्रुप. ते R दोन्ही सेम असतील किंवा डिफरंट असतील. आता डिपेंडिंग अपॉन R is same or different, again aliphatic ketones are classified into two types. म्हणजे दोन प्रकारे. परत कशावरती डिपेंड आहे तुमचा R ग्रुप. जर R दोन्ही ग्रुप सेम असतील आणि डिफरंट असतील तर परत ॲलिफॅटिक किटोनचं अगेन क्लासिफिकेशन केलं. एक आहे सिम्पल और सिमेट्रिक किटोन्स अँड नेक्स्ट मिक्स्ड और अनसिमेट्रिकल किटोन्स. आता जसं इथरचं बघितलं होतं तसंच असणार आहे, त्यामुळे तुम्हाला आयडिया काहीतरी त्याच्यात आली असेल. तर सिम्पल किटोन्समध्ये काय असतील, R आणि R' सेम असतील आणि मिक्स्ड किटोनमध्ये R आणि R' डिफरंट असतील. इन ॲलिफॅटिक किटोन्समध्ये नेक्स्ट टाईप काय सांगितलं मी, ॲलिफॅटिक किटोन्समध्ये R आणि R' जर तुमचे R आणि R' जर सेम असतील, RC डबल बॉन्ड OR मध्ये R आणि R' जर सेम असतील तर त्यांना काय म्हणतो आपण, सिम्पल और सिमेट्रिक किटोन्स. म्हणजेच बघा, द किटोन्स इन विच बोथ द अल्किल ग्रुप्स बॉन्डेड टू कार्बोनिल कार्बन्स आर सेम और आयडेंटिकल आर कॉल्ड एज सिम्पल किटोन्स आर सिमेट्रिक किटोन्स. म्हणजेच R and R' इफ सेम, दिस किटोन्स आर कॉल्ड एज सिम्पल और सिमेट्रिक किटोन. फॉर एक्झाम्पल खाली दिले बघा, CH3C डबल बॉन्ड O CH3 काय असेल, डायमिथाइल किटोन. कार्बोनिल ग्रुपच्या साईडचे दोन्ही ग्रुप काय आहेत, सेम आहेत. CH3 इकडे दिले C2H5 C डबल बॉन्ड O C2H5 दोन्ही ग्रुप काय आहेत, सेम आहेत, त्यामुळे त्यांना म्हणतात सिम्पल और सिमेट्रिक किटोन्स. सिम्पल अँड सिमेट्रिक किटोन. नंतर ॲलिफॅटिक किटोनमध्ये नेक्स्ट टाईप आहे
मिक्स्ड और अनसिमेट्रिकल कीटोन. आता याच्यामध्ये नावातच आहे मिक्स्ड और अनसिमेट्रिकल, म्हणजेच कार्बोनिल कार्बनच्या दोन्ही साईडला जे ग्रुप्स असतील ते काय असतील, दोन्ही डिफरंट असतील, म्हणजेच R and R' आर डिफरंट. द कीटोन्स इन विच टू अल्किल ग्रुप्स आर अटॅच टू कार्बोनिल कार्बन आर डिफरंट, म्हणजे जो कार्बोनिल कार्बनला दोन जे R ग्रुप अटॅच होणार आहेत ते काय असतील, डिफरंट असतील, आर कॉल्ड मिक्स्ड कीटोन और अनसिमेट्रिकल कीटोन. फॉर एक्झाम्पल खाली दिलेत C2H5 C डबल बॉन्ड O CH3, म्हणजेच एक ग्रुप कोणता आहे CH3 आहे आणि दुसरा C2H5, एक इथाइल ग्रुप आहे, दुसरा मिथिल ग्रुप आहे. आणि नेक्स्ट स्ट्रक्चरमध्ये पण बघा दुसरा पहिला ग्रुप कोणता आहे C2H5 C डबल बॉन्ड O, म्हणजेच इथाइल ग्रुप आहे, त्याच्या साईडला CH2 CH2 CH3 म्हणजेच प्रोपाइल ग्रुप आहे. दोन्ही ग्रुप डिफरंट आहेत. दिस कीटोन्स आर कॉल्ड ॲज मिक्स्ड और अनसिमेट्रिकल कीटोन्स. दोन्ही ग्रुप जर डिफरंट असतील तर त्यांना आपण म्हणतो मिक्स्ड और अनसिमेट्रिकल कीटोन्स. आता दोन टाईप बघितले आपण कशामध्ये, ॲलिफॅटिक कीटोन्समध्ये. म्हणजेच ॲलिफॅटिकमध्ये काय असणार आहे, तुमचा जो कीटोनिक ग्रुप आहे म्हणजे RC डबल बॉन्ड O R, जे दोन्ही R ग्रुप असतील ते काय असतील, अल्किल. इथं कोणतेही अरोमॅटिक ग्रुप येत नाही. अल्किल ग्रुप जर असतील त्याच्यामध्ये परत ॲलिफॅटिकमध्ये दोन टाईप, सिम्पल अँड मिक्स्ड कीटोन. ॲलिफॅटिक कीटोन नंतरचा नेक्स्ट पार्ट आहे ॲरोमॅटिक कीटोन्स. आता ॲरोमॅटिक कीटोन्समध्ये काय असेल, कीटोनिक ग्रुप म्हणजे C डबल बॉन्ड O ग्रुप इज अटॅच टू 2 अरिल ग्रुप्स और 1 अरिल ग्रुप. दोन असतील अरिल ग्रुप म्हणजेच R अँड R' मध्ये R एक जरी कोणता जरी R ग्रुप तुमचा अरिल रिंग पाहिजे, म्हणजेच द कंपाऊंड्स इन विच कार्बोनिल ग्रुप इज अटॅच टू आयदर 2 अरिल ग्रुप्स और 1 अरिल और 1 अल्किल ग्रुप आर कॉल्ड ॲज अ ॲरोमॅटिक कीटोन्स. फॉर एक्झाम्पल आहेत बघा बेन्झोफिनोन C डबल बॉन्ड O डायफिनिल कीटोन अँड नेक्स्ट आहे ॲसिटोफिनोन C डबल बॉन्ड O CH3. म्हणजे याच्यामध्ये पहिल्या स्ट्रक्चरमध्ये बेन्झोफिनोनमध्ये दोन्ही पण अरिल रिंग आहेत, फिनिल रिंग आहेत आणि त्याला कार्बोनिल ग्रुप अटॅच आहे. आणि नेक्स्ट स्ट्रक्चरमध्ये एकच अरिल रिंग आहे किंवा म्हणजेच फिनिल रिंग आणि दुसरं काय मिथाइल ग्रुप आहे. आता क्लासिफिकेशन ऑफ अल्डिहाइड्स अँड कीटोन्स नंतर नेक्स्ट पॉईंट आहे क्लासिफिकेशन ऑफ कार्बोक्सिलिक ॲसिड्स. आता कार्बोक्सिलिक ॲसिडमध्ये कोणता फंक्शनल ग्रुप आहे, C डबल बॉन्ड O OH म्हणजे COOH. हा जो फंक्शनल ग्रुप आहे याच्यामध्ये पण तेच सेम दोन टाईप आहेत, एक ॲलिफॅटिक कार्बोक्सिलिक ॲसिड अँड सेकंड ॲरोमॅटिक कार्बोक्सिलिक ॲसिड. आता तुम्हाला समजलं असेल ॲलिफॅटिक म्हणजे ॲलिफॅटिक जो कार्बन सिंगल बॉन्ड असेल त्याला COH ग्रुप आपण अटॅच करणार आहे, म्हणजेच द organic compound in which carboxylic group म्हणजे COOH group is attached to an alkyl group are called as aliphatic carboxylic acids or fatty acids except formic acid. आता फॉर्मिक ॲसिडमध्ये कोणता असणार आहे, HCOOH. फॉर्मिक ॲसिडमध्ये तेवढं एक्सेप्शनल केस आहे, त्याच्यामध्ये एक हायड्रोजन असणार आहे, तिथे अल्किल ग्रुप येणार नाही. अगेन दिस ॲलिफॅटिक ॲसिड्स याच्यामध्ये आता फंक्शनल ग्रुप दिला आहे बघा तुम्हाला RC डबल बॉन्ड O OH कार्बोक्सिलिक फंक्शनल ग्रुप. एक्झाम्पल दिलेत ॲसिटिक ॲसिड CH3COOH CH3 CH2 COOH म्हणजेच प्रोपॅनॉइक ॲसिड तीन कार्बनचा ॲसिड. जनरल फॉर्म्युला आहे RC डबल बॉन्ड O OH कार्बोनिल कार्बन आणि दुसरा हायड्रॉक्सिल ग्रुप आणि R ग्रुप. डिपेंडिंग अपॉन द नंबर ऑफ COOH ग्रुप प्रेझेंट इन कार्बोक्सिलिक ॲसिड्स, म्हणजे कार्बोक्सिलिक ॲसिड किती प्रेझेंट आहेत त्या स्ट्रक्चरमध्ये, दे आर क्लासिफाईड ॲज मोनो डाय ट्राय कार्बोक्सिलिक ॲसिड अँड सो ऑन. म्हणजे जर तुमचा मोनो म्हणजे काय, एक जर कार्बोक्सिलिक ॲसिड असेल तर त्याला काय म्हणतात, मोनो कार्बोक्सिलिक ॲसिड. जर 2 COOH ग्रुप असतील तर डाय कार्बोक्सिलिक ॲसिड, 3 COOH ग्रुप असतील तर ट्राय कार्बोक्सिलिक ॲसिड. फॉर एक्झाम्पल खाली एक्झाम्पल आहे बघा CH3 CH2 COOH म्हणजेच प्रोपॅनॉइक ॲसिड. त्याच्यामध्ये कोणता फंक्शनल ग्रुप आहे, एकच आहे COOH, एकच आहे मोनो कार्बोक्सिलिक ॲसिड. दिस आर कॉल्ड ॲज मोनो कार्बोक्सिलिक ॲसिड. एक COOH ग्रुप आहे म्हणून त्याला म्हणतात मोनो कार्बोक्सिलिक ॲसिड. देन नेक्स्ट स्ट्रक्चर इकडच्या साईडला दिसते बघा COOH. 2 कार्बोक्सिलिक ॲसिड एक अटॅच आहेत कार्बनला, त्याला काय म्हणतात डाय कार्बोक्सिलिक ॲसिड. 2 COOH ग्रुप आहेत म्हणून आपण त्याला काय म्हणणार आहे, डाय कार्बोक्सिलिक ॲसिड. और त्याचं दुसरं नाव आहे ऑक्झॅलिक ॲसिड. आणि लास्ट खाली स्ट्रक्चर दिसते बघा सिट्रिक ॲसिड किंवा सायट्रिक ॲसिड. ते काय ट्राय कार्बोक्सिलिक ॲसिड. त्याच्यामध्ये 3 COOH ग्रुप आहेत दिसतात का बघा 1 2 3. 3 COOH ग्रुप CH2 COOH OHC COOH and CH2 COOH. सायट्रिक ॲसिड कंटेन्स 3 COOH ग्रुप्स. म्हणजेच डिपेंडिंग अपॉन द नंबर ऑफ COOH ग्रुप, जर त्याच्यामध्ये किती प्रेझेंट आहेत कार्बोक्सिलिक ॲसिड किंवा कार्बोक्सिलिक ग्रुप किती प्रेझेंट आहेत त्याच्यावर त्याचं क्लासिफिकेशन केलं आहे मोनो डाय ट्राय कार्बोक्सिलिक ॲसिड. जर 1 असेल तर मोनो, 2 असतील तर डाय, 3 असतील तर ट्राय कार्बोक्सिलिक ॲसिड्स. क्लासिफिकेशन ऑफ कार्बोक्सिलिक ॲसिडमध्ये आपण फर्स्ट
पॉईंट बघितला किंवा फर्स्ट टाईप बघितला ॲलिफॅटिक कार्बोक्सिलिक ॲसिड. नेक्स्ट पॉईंट आहे ॲरोमॅटिक कार्बोक्सिलिक ॲसिड. आता याच्यामध्ये ॲरोमॅटिक कार्बोक्सिलिक ॲसिड म्हणजे काय असतील, COOH ग्रुप इज डायरेक्टली अटॅच टू द ॲरोमॅटिक रिंग. ॲरोमॅटिक रिंगला जर तुमचा COOH ग्रुप अटॅच असेल तर त्याला काय म्हणणार आहे आपण, ॲरोमॅटिक कार्बोक्सिलिक ॲसिड. दीज आर द कंपाऊंड्स इन विच वन ऑर मोर कार्बोक्सिलिक ग्रुप्स दॅट इज COOH ग्रुप्स आर अटॅच्ड डायरेक्टली टू द ॲरोमॅटिक रिंग. म्हणजेच स्ट्रक्चर आहे बघा, बेन्झोइक ॲसिड. बेन्झिन रिंगला जर COOH ग्रुप अटॅच असेल तर त्याला म्हणतो आपण बेन्झोइक ॲसिड. अँड नेक्स्ट स्ट्रक्चर दिले त्यांनी थॅलिक ॲसिड. म्हणजे 2 COOH ग्रुप आहेत असतील पोझिशनला तर त्याला 2 COOH ग्रुप असतील तर त्याला आपण थॅलिक ॲसिड म्हणतो. एक असेल तर बेन्झोइक ॲसिड. फक्त तुम्हाला लक्षात काय ठेवायचं आहे, अल्डिहाइड, कीटोन्स अँड कार्बोक्सिलिक ॲसिडच्या क्लासिफिकेशनमध्ये एकतर ॲलिफॅटिक आणि ॲरोमॅटिक. ॲलिफॅटिकमध्ये अल्किल ग्रुप असतील, ॲरोमॅटिकमध्ये अरिल रिंग असेल. आणि कीटोनमध्ये काय आहेत, जर R ग्रुप सेम असतील तर सिम्पल, R ग्रुप डिफरंट असतील तर मिक्स्ड. आणि कार्बोक्सिलिक ॲसिडमध्ये ॲलिफॅटिकमध्येच आपण टाईप केले, जर एक असेल कार्बोक्सिलिक ग्रुप तर मोनो, 2 असतील तर डाय आणि 3 असतील तर ट्राय कार्बोक्सिलिक ॲसिड्स. अँड लास्ट ॲरोमॅटिक कार्बोक्सिलिक ॲसिडमध्ये COOH ग्रुप इज डायरेक्टली अटॅच टू द बेन्झिन रिंग और अरिल रिंग आर कॉल्ड ॲरोमॅटिक कार्बोक्सिलिक ॲसिड्स. इथं आपल्या क्लासिफिकेशनचा जो पॉईंट आहे अल्डिहाइड, कीटोन्स अँड कार्बोक्सिलिक ॲसिड तो संपतोय. नेक्स्ट पॉईंट आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये बघू.